व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला दाखवतोय ही चिकन रेसिपी बघा. ह्याच्यापेक्षा सोपी चिकन रेसिपी मी माझ्या आयुष्यात नाही बघितली. आणि एवढी सोपी रेसिपी आहे आणि एवढी चवीला पण एवढी छान लागते ना. रेसिपी बघा आणि मग तुम्ही डिसाइड करा. नमस्ते, मी चिकन आहून बनवते. तुम्हाला दाखवते कसं बनवायचं आणि एकदम नवीन पद्धतीचं आहे, नवीन स्टाईल मध्ये बनवायचं आहे. त्याला काही जास्त मेहनत नाही, कांदा ब्राऊन करायला नको, तळायला नको, असं चिकन एकदम कालवून ठेवायचा. इथे बघा मी चिकन अर्धा किलो घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे 4 कांदे घेतले, बारीक कापून घेतले. एक लसूणचा कांदा आहे बघा. हे तेजपत्त्याची पानं घेतले, दोन मोठी वेलची, मसाला वेलची, 2 हिरवी मिरची, लवंगी मिरची आहेत, 2 हिरवी वेलची, दालचिनीचे तुकडे 3 बघा, 2 लाल मिरची, 10 काली मिरी आणि 5 लवंग. हे सर्व साहित्य आपल्याला हे आता चिकन मध्ये टाकायचे आहे. याचं सर्व साहित्य बघा याच्यामध्ये टाकते. कांदा पण त्याच्यामध्ये कच्चाच टाकायचा आहे. म्हणजे आपल्याला सर्व साहित्य आहे ना मिक्स करायचं आहे. आता लसूणचा कांदा बघा 1 मोठा घेतलेला आहे, तो आपल्याला असा चेचून जरा टाकायचा आहे. तसंच आपल्याला सालीसकट टाकायचं आहे त्याच्यामध्ये. या रेसिपीला काय मेहनतच नाही. लसूणचा कांदा पण तसाच टाकायचा सालीसकट. फक्त ते वरचं जरा काढलंस ना तू. हा, ते वरचं ते देठ होता ना तो काढला. डेट काढले, बाकी सर्व टाकलं. आता त्याच्यामध्ये हे सर्व मसाले टाकते बघा. हे लाल मिरची पावडर 1 चमचा आहे, आपल्या घरातला मसाला 1 चमचा आहे, धना पावडर 1 चमचा आहे, हे आपल्याला जिरा पावडर अर्धा चमचा, हळद पाव चमचा आणि मीठ आपल्या चवीपुरतं. आता त्याच्यामध्ये गरम मसाला अर्धा चमचा, आलं लसूणची पेस्ट 1 चमचा आणि ही आपली बडीशेप घेतलेली आहे ती 1 चमचा. ही आपली ओव्यासारखी अशी जरा चुरून टाकायची. आणि हे आपल्याला सर्व आता चिकन मध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. सर्व साहित्य त्याच्यामध्ये टाकलंय, काही सुद्धा बाहेर ठेवलेलं नाही. मीठ सुद्धा टाकून घेतलंय. आता आपल्याला चिकन मध्ये ना राईचं तेल वापरायचं आहे. मोहरीचं तेल असतो ना, सरसोचं तेल, ते वापरायचं आहे आपल्याला. हे आता आमच्याकडे असं आणलेलंच असतं तेल. आता मी आणि हे खरं चिकन आहे ना त्या सरसोच्या तेलामध्येच करायचं आहे, म्हणजे राईच्या तेलामध्येच. तर त्याची टेस्ट पण चांगली लागते. आणि हे चिकनच त्या पद्धतीचं आहे बघा. सगळं साहित्य मिठापासून सगळं साहित्य त्याच्यामध्ये गेलंय. जेव्हा आपण राईचं तेल वापरतो ना, ते गरम करायला ठेवतो, तर पूर्ण गरम करून घ्यायचा तो पहिला तेल. त्याची सगळी आहे ना अशी वाफ निघून गेली पाहिजे, म्हणजे ते राईच्या तेलाचा वास येत नाही. म्हणजे सुगंध जो वेगळा असतो ना तो येत नाही, राहत नाही. तो सगळा ते वाफेने निघून जातो. तेल चांगला आपला गरम झालाय. आता मी काय करते, गॅस जरा कमी करते आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता चिकन टाकायचं आहे. आता आपण हे तेल आहे ना त्याच्यामध्ये आपण चिकन सोडूया. सोडताना हळू सोडायचं. हे बॅचलर माणसं, मुलं नवीन असतील त्यांना हे मुलांसाठी ठीक आहे ना. झटपट घरी एकटे आहेत असं काय वाटप कुटप करायची गरज नाही. मॅरिनेट पण करायला नको. आता जरा बघा तेलामध्ये मिक्स करून घेते, झाकण ठेवते पहिला 2-3 मिनिटासाठी. 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवते, कारण ते आता चिकनला पण पाणी सुटेल. तर आपल्याला पूर्ण कांदा मॅरिनेट त्याच्यात व्हायला पाहिजे, त्याची कांद्याची पेस्ट व्हायला पाहिजे, तोपर्यंत ते शिजवायचं आहे. पकड दिल, पकड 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 पकड. आता आपले चिकन बघूया. 3 मिनिटं झाले आहे झाकण मारून. मस्त झालंय बघा, पाणी सुटलंय. आता असं आपण आहे ना ढवळत राहायचं आहे सारखं. तो कांदा पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. आता मी 1 मिनिट ढवळलाय. आता परत 3 मिनिटं आपण ठेवायचं आहे, कारण तो कांदा आहे ना, आपण जसा कांदा तेलामध्ये फ्राय कसा करतो, लाल करतो ना, तसा तो त्या तेलामध्ये आणि त्या पाण्यामध्ये तो कांदा चांगला फ्राय होऊन जाईल. म्हणून आपण आहे ना 2-3 मिनिटांनी ढवळत राहायचं झाकण ठेवून. गॅस फास्ट ठेवायचा.
परत 3 मिनिटं झाले. आता परत चिकन लावून बघूया. चिकन आवडला. त्याला एक चांगला सुगंध झाला ना मी आता मस्त झाला. बघ कांदा बघ सुकतोय. मी तर म्हणतो सर्वात इझी रेसिपी आहे मम्मी चिकनची. रेसिपी म्हणजे काहीच नाही, टेन्शन नाही. खाली जरा 2-3 वेळा चांगलं कढवून घ्यायचं. त्याला अजून आपण पाणी पण नाही वापरलंय ना? अजिबात नाही पाणी वापरलंय मी. चिकनचं पाणी सुटलंय ना आणि तेल आहे. म्हणजे आता त्याची ग्रेव्ही बघ, हे पण लेग पीस पण बघ एक सुटायला लागला बघ. आणि लसूण पण चांगली शिजली हो. ते डाऊट होतं मला की लसूणचं काय होईल त्याच्यात, ते पूर्ण हे झाले मेल्ट झाली त्याच्यात. मिरची पण शिजायला आले. आता कांदा थोडा दिसायचा कमी झालाय. कांद्याची ग्रेव्ही बनते. मी बरोबर 3 मिनिटं ढवळत राहते बघा. आणि आपली ग्रेव्ही पण मस्त झाली आहे. कांदा बिंदा बघा दिसतोय काय बघा, शिजलाय पूर्ण. ती हाडली सुटली बघ. चिकनच्या पाण्यामध्ये चिकन शिजलं. मग वरून पाणी नाही टाकलंय, पण आता जरासं आहे ना थोडं टाकते. हा टाकते का? तो भांड्याला होता तो, ते भांड्यामध्ये आहे ना जरा ते मसाला, म्हणून तो टाकते. खूप म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे मी. एकदम कोण पण करेल. कोणाला वाटेल कसलं चिकन आणि कसलं नाही, पण त्याचा एवढा सुगंध येतोय ना, आपण मसाला परतवतो ना त्याचा पण एवढा येत नाही. असं मला वाटतं की गावच्या सारखं झालंय. असंच झालंय. गावच्या सारखं वाटतं. त्यांना थोडी वेळ असं सर्व करत बसतात, मिक्स करत असतील आणि असंच करवा कालवून ठेवतात गावाला. आता मी 5 मिनिटासाठी झाकून ठेवते. 5 मिनिटं गॅस कसा? गॅस थोडा मीडियम ठेवते. आता शिजलेला आहे ते, पण आता जरा पाणी टाकलं म्हणून त्याला चांगलं शिजून येऊ दे. पकड देईल तेव्हा खालते ते बघ, तेव्हा कसं हालतंय देईल. बाहेर नको बघू, बाहेर बघ, तिकडे बघ. तो पकड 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 दिल, पकड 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 जा, पकड त्याला. डोळे बघा माझ्या दिलूची. आपली आता 5 मिनिटं झाली आहे. आता आपलं चिकन बघूया. हो ना, वा मस्त झालंय. तुम्हाला इकडे सांगतो ते बंद होतं तरी नाही, छान सुगंध येत होता मी त्याचा. जे चिकन कसं आपलं रेडी होतो तसं पूर्ण घरभर एकदम सुगंध आला त्याचा. अरे वा, एकदम ग्रेव्ही पण त्याला मस्त सुटली मम्मी आहे ना. काय शिजलाय भारी. लेग पीस वरून समजतं की पूर्ण चिकन शिजलाय ते. चिकन शिजला आणि ग्रेव्ही पण मस्त बनली आहे. त्याच्याबरोबर भात खाऊ शकतो, डाळ भात, काय भाजी वगैरे, चपाती, भाकरी, रोटी. बिर्याणी राईस टाका, बिर्याणी झाली. बिर्याणी झाली. आपल्याला गॅस बंद करते. आपलं मस्त चिकन, आवला चिकन मस्त शिजलं आहे. काय रेसिपी दिसते मम्मी. असं वाटेल या रेसिपीला बनवायला एवढी मेहनत, जास्त मेहनत असेल ना. आणि किती मिनिटात शिजला? 14 मिनिटात. म्हणजे 15 मिनिटात आपली रेसिपी रेडी. झटपट पण बरोबर 14 मिनिटं. फक्त एक वाडगा घ्या, त्याच वाडग्या सर्व मिक्स करा, तेल मध्ये टाका, एकदम झटपट रेसिपी. आता इथे बघा आपली चिकन होणार रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. जर एक पीस उचलूया बघा, हाच पीस घेऊया आपण. त्याचा चिकन लगेच सुटलं बघा, लगेच म्हणजे लगेच तुटलं. आता जराशी ग्रेव्ही घेतली मी, आणि त्याची ग्रेव्ही काय दिसते, एकदम रेड, म्हणजे एकदम वाव. खडे मसाले ते पण अख्खेच त्याच्यामध्ये टाकले. अख्खी एक लसूणचा कांदा टाकला. एकदम एकदम छान लागतंय. तुम्ही म्हणूच नाही शकत की ह्याच्यात आपण फॉर एन एक्झाम्पल तुम्ही घ्या पटियाला चिकन घ्या, किंवा कोणकोणते व्हरायटी ऑफ चिकन घ्या, हैदराबादी स्टाईल चिकन, म्हणजे त्याच्यासाठी किती मेहनत करावी लागते. पटियाला म्हणजे तर डबल ग्रेव्ही मारावी लागते, तेव्हा जाऊन ती तशी चव येते. मी म्हणतो ह्याची चव बघा, एकदम म्हणजे एकदम भारी लागते. बनवूनच बघा. आणि जर राईचं तेल असेल तर राईचं तेल वापरा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, दुसऱ्या तेलमध्ये पण तुम्ही बनवू शकता. पण त्याची चव, त्याची कन्सिस्टन्सी, त्याला ग्रेव्ही पण पडली आहे. म्हणजे असं चिकन झालंय की हे फ्राय चिकन सुद्धा झालंय आणि हा ग्रेव्ही चिकन सुद्धा झालाय. आणि चव विचाराल, मीठ व्यवस्थित आहे, मसाला व्यवस्थित आहे, शिजला व्यवस्थित आहे, आणि कमी मेहनत. आणि मी सांगू, आता समजा मी कुठे बाहेर गेलो, फिरायला गेलो, किंवा ॲज अ बॅचलर गेलो,
तर ही रेसिपी मी नक्कीच बनवणार आहे. अशी रेसिपी बनवायला किती सोपं आहे, एकदम म्हणजे एकदम छान लागते. माझ्या तोंडाला तर खाऊन पण परत पाणी सुटते. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा वाजवा. एकदम छान आहे. इथे थांबायला होत नाही. नाही